हाय फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण मराठी वाचन सराव करणार आहोत. ई स्वरयुक्त शब्द, दुसरी वेलांटी असलेले शब्द. आ जी, आजी. कळी, कळी. खीर, खीर. गाडी, गाडी. छडी, छडी. जीव, जीव. जीभ, जीभ. ठीक, ठीक. नदी, नदी. नीट, नीट. पक्षी, पक्षी. पाणी, पाणी. भाजी, भाजी. भीती, भीती. मीठ, मीठ. माती, माती. राणी, राणी. साडी, साडी. वही, वही. वीट, वीट. आरती, आरती. आळशी, आळशी. काकडी, काकडी. खारीक, खारीक. गरीब, गरीब. जमीन, जमीन. तारीख, तारीख. परीक्षा, परीक्षा. बाटली, बाटली. बादली, बादली. भटजी, भटजी. मावशी, मावशी. माऊली, माऊली. शरीर, शरीर. सावली, सावली. सीताफळ, सीताफळ. थँक यू.